हॅलो गाईज, फूड लवर चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज मी बनवणार आहे मखाना चिवडा आणि तो आपल्या हेल्थसाठी खूप चांगला असतो। लिव्हर, किडनी, बोन सगळ्यासाठी खूप चांगला असतो। तर त्यासाठी मी 100 ग्रॅम मखाने घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, सुका नारळ घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत। त्यानंतर मी एक कढई घेतलेली आहे। कढईमध्ये मी 2 पळ्या तेल घेतलेलं आहे। आपल्याला एकदम कमी तेलामध्ये हा चिवडा बनवायचा आहे, तर म्हणून मी 2च पळ्या तेल घेतलेलं आहे त्याच्यामध्ये। आणि ह्या एवढ्याच तेलामध्ये आपल्याला पूर्ण चिवडा बनवायचा आहे। सगळे इन्ग्रेडियंट एवढ्याच तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत। खूप जास्त आपल्याला तेल वापरण्याची गरज नाही। तेल तापल्यानंतर आपण एक अर्धा चमचा मोहरी घालायची आहे त्याच्यामध्ये। मोहरी छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे। जिरं आणि मोहरी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त घेऊ शकता। जिरं आणि मोहरी फ्राय झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत। कढीपत्ता मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि वाळवून घेतलेला आहे। आदल्या दिवशीच आपण मिरच्या, कोथिंबीर आणि कढीपत्ता धुवून स्वच्छ वाळवून ठेवायचा आहे, म्हणजे तेलामध्ये टाकल्यानंतर ते जास्त उडत नाही। हिरव्या मिरच्या मी घातलेल्या आहेत त्याच्यामध्ये। कढीपत्ता आपल्याला ह्या स्टेजला खूप जास्त फ्राय करायचा नाही आहे। थोडासा कढीपत्ता फ्राय झाला की लगेचच त्याच्यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत। मिरच्या पण आपल्याला खूप जास्त फ्राय करायच्या नाही आहेत, कारण जसजसं आपण एक इन्ग्रेडियंट ॲड करत जातो तसं हे सगळं आणखी जास्त फ्राय होत जातं। तर थोडं एक मिनटासाठी फ्राय करून आपण नंतर त्याच्यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत। शेंगदाणे पण आपण व्यवस्थित 1 मिनटासाठीच फ्राय करायचे आहेत, खूप जास्त फ्राय करायचे नाही, नाहीतर मग अगदी शेवटपर्यंत ते जळून जातात। आणि गॅसची फ्लेम मी एकदम कमी ठेवलेली आहे। त्यानंतर मी शेंगदाणे फ्राय केल्यानंतर मी त्याच्यामध्ये खोबऱ्याचे काप घातलेले आहेत। खोबरं पण आपल्याला फक्त थोडासा गोल्डन कलर येईपर्यंतच फ्राय करायचं आहे, अगदी आपल्याला ते जाळून ठेवायचं नाही आहे। तर खोबरं मी गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय केलेलं आहे। आणि सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये काजू घालायचे आहेत, कारण काजू जर आधीच घातले तर ते जळून जातात, म्हणून मी सगळ्यात शेवटी काजू घातलेले आहे त्याच्यामध्ये। आणि काजू पण आपल्याला एक साधारण गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करायचे आहेत। तर हळूहळू आपण हे सगळं काही एक ॲड करत राहतो, तोपर्यंत आपलं मिरच्या, कढीपत्ता ते सुद्धा छानपैकी फ्राय होतं। आणि तुम्ही बघू शकता आपलं खोबरंसुद्धा छान फ्राय झालेलं आहे। त्यानंतर मी त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केलेली आहे। कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला हे सगळं छान 1 ते 2 मिनटासाठी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे। खोबऱ्याला पण आपल्या छान गोल्डन कलर आलेला आहे, खूप जास्त काहीही जळालेलं नाही आहे। तर असं आधीच खूप जास्त फ्राय न करता अगदी थोडं फ्राय करून आपल्याला सगळं काही व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे। त्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 चमचा हळद घातलेली आहे। हळद जर तुम्हाला कमी हवी असेल तर तुम्ही कमी पण घालू शकता। त्यानंतर 1 चमचा मी त्याच्यामध्ये चिवडा मसाला घातलेला आहे। आपला जो कुठलाही तुम्ही ब्रँड वापरू शकता, तर जो चिवडा मसाला मिळतो विकतचा, तो मी याच्यामध्ये 1 चमचा घातलेला आहे। आणि चिवडा मसाला घातल्यानंतर हे सगळं काही मी व्यवस्थित फ्राय करून घेतलेलं आहे। काहीही तुम्हाला खूप जास्त जळालेलं किंवा खूप जास्त कच्चं असं दिसणार नाही। तर हे सगळं छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे कमी गॅसवर, म्हणजे ते एकदम मस्त असं क्रिस्पी होतं, क्रंची होतं। तर आता हे सगळं आपलं व्यवस्थित फ्राय झालेलं आहे। आता ह्या स्टेजला आपण त्याच्यामध्ये मखाणे घालायचे आहेत। मखाणे घातल्यानंतर सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे। त्यानंतर मी याच्यामध्ये पिंक सॉल्ट वापरलेलं आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे।
तर मीठ घातल्यानंतर मी 2 उलाटण्या घेतलेल्या आहेत आणि दोन्ही उलाटण्यांच्या साहाय्याने दोन्ही हाताने व्यवस्थित हे सगळं काही व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। गॅसची फ्लेम आत्ताही आपल्याला लोच ठेवायची आहे, म्हणजे आपले मखाणेसुद्धा अगदी मस्त क्रंची होतात। तर हे सगळे इन्ग्रेडियंट व्यवस्थित मिक्स होईपर्यंत आपल्याला कमी गॅसवर हा चिवडा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। तर अशा पद्धतीने मी दोन्ही उलाटण्यांनी व्यवस्थित हे सगळं काही मिक्स करून घेत आहे आणि आपले मखाणे पण आता थोडेसे पिवळे पिवळे झालेले आहेत। तर माझा चिवडा फ्राय करून रेडी झालेला आहे। तुम्ही बघू शकता एकदम छान त्याला कलर पण आलेला आहे आणि सगळे इन्ग्रेडियंट आपले मस्तपैकी क्रिस्पी झालेले आहेत आणि मी तो सर्व पण केलेला आहे। एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही रेसिपी शेअर केलेली आहे। तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। थँक्यू।